आपण एमई 4.01 दिलेलं आहे. एमई म्हणजे मल्टी युटिलिटी 4.01 म्हणजे हा 45 किलो ट्रॅक्टर आहे. मोठा बॉट 4 इंजिन दिलेलं आहे. प्लस याच्या इंजिनमध्ये बॅलन्सर शॉप दिलेलं आहे, जे की मार्केटमध्ये कुठल्याच ट्रॅक्टरमध्ये नाही आहे. याच्या बोनटवर तुम्ही पेन, पाण्याची बॉटल, चहाचा ग्लास जरी ठेवला तरी वागत होत नाही. वाहतूक नाही म्हणजे मेंटेनन्स नाही आहे. हा 50 मध्ये 55 जमून एमई 550 मध्ये याच्यामध्ये जे इंजिन दिलेलं आहे हा इंडस्ट्रीमध्ये कुठल्याच ट्रॅक्टरमध्ये नाही आहे. याला ECDI इंजिन दिलेलं आहे. ECDI म्हणजे इको सेंटर डायरेक्ट इंजेक्शन सिस्टम. प्रोडक्टची व्यवस्था सिरीज आहे. 21 HP, 24 HP आणि 27 HP 3 प्रोडक्ट दिलेले आहे. 3 व्होल्टेबल कंबशन सिस्टम नावाचं इंजिन दिलेलं आहे. याच्यामध्ये 2.1 चा कमी ग्रेडेड दिलेला आहे. 325 चा ग्राउंड क्लिअर दिलेला आहे. दोस्तों, आज हम यह एग्रोविजन 2023 में देखेंगे क्या क्या है इस प्रदर्शनी में। तो दोस्तों, फिर एक बार स्वागत है आपका इस वीडियो में। चलिए हम जानकारी लेते हैं कुबोटा ट्रैक्टर्स के बारे में। शुरू करते हैं आज का वीडियो। नमस्कार, मी ज्ञानेश्वर काकडे, कुबोटा ॲग्रिकल्चर मशिनरी इंडिया प्रायव्हेट लिमिटेडतर्फे आपल्या सर्वांचे स्वागत करतोय. कुबोटा कंपनी ही 1889 साली स्थापन झालेली आहे. गेली 130 वर्षे कंपनी जुनी आहे. 130हून अधिक देशामध्ये आपण प्रोडक्ट निर्यात करतोय. कुबोटा कंपनी ही जपानी कंपनी असून इथे मॉडेल दिले आपण एमई 4.01 दिलेलं आहे. एमई म्हणजे मल्टी युटिलिटी 4.01 म्हणजे हा 45 किलो ट्रॅक्टर आहे. याच्यामध्ये जे युनिक फीचर्स दिलेले आहे, कुबोटा स्ट्रेंथ ही कुबोटाचं इंजिन आहे. त्यामुळे प्रत्येक मॉडेल आपण वेगवेगळे इंजिन देतोय. याच्यामध्ये इंजिन दिलेलं आहे, मोठा बॉट 4 इंजिन दिलेलं आहे. प्लस याच्या इंजिनमध्ये बॅलन्सर शॉप दिलेले आहे, जे की मार्केटमध्ये कुठल्याच ट्रॅक्टरमध्ये नाही आहे. बॅलन्सर शॉपचा हा फायदा होतो. एक्झाम्पल जर हा ट्रॅक्टर 2000 RPM चालत असेल तर उलट्या दिशेला तो 4000 RPM काम करेल. होणारा जे व्हायब्रेशन आहे इंजिनमधलं ते जागी सुरू होऊन जाईल. याच्या बोनटवर तुम्ही पेन, पाण्याची बॉटल, चहाचा ग्लास जरी ठेवला तरी वागत होत नाही. वाहतूक नाही म्हणजे मेंटेनन्स नाही आहे, लिकेजेस होत नाही आहे. याच्यामध्ये हा एक युनिक फीचर दिलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये जो गिअरबॉक्स दिलेला आहे हा सिंक्रोनाइज गिअरबॉक्स दिलेला आहे. फुली सिंक्रोनाइज गिअरबॉक्स आहे. फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि टॉप कुठल्याही स्पीडमध्ये कुठलाही गिअर चेंज करा, याचा आवाज येत नाही आहे. आणि डबल क्लच, डबल क्लोज देतोय, डबल पॉवर सुद्धा कॉम्पॅक्ट मॉडेल देतोय. त्यानंतर आपण हा 4 व्हीलरमध्ये आहे, 2 व्हीलरमध्ये पण देतो आपण. सगळे फीचर्स सेम आहे. दोन्ही मॉडेलला टाकलेलं सुपर ऑर्डी देतो आपण. हा 2 व्हीलरमध्ये आहे, 4 व्हीलरमध्ये आहे. हा प्रोडक्ट आहे आपला, हा एमई 5502 आहे. याला 55 कदम म्हणतोय आपण. हा 50 मध्ये 55 कदम म्हणतोय आपण एमई 5502 मध्ये. याच्यामध्ये जे इंजिन दिलेलं आहे हा इंडस्ट्रीमध्ये कुठल्याच ट्रॅक्टरमध्ये नाही आहे. याला ECDI इंजिन दिलेलं आहे. ECDI म्हणजे इको सेंटर डायरेक्ट इंजेक्शन सिस्टम 4 टेक्नॉलॉजी आहे. याला 16 वॉल्ट इंजिन दिलेलं आहे. सेम बॅलन्सर शॉप याच्यामध्ये सुद्धा आपण दिलेलं आहे त्या इंजिनमध्ये. त्यानंतर याला जो गिअरबॉक्स दिलेला आहे हा 12+4चा दिलेला आहे. सिंक्रोनाइज गिअरबॉक्स आहे. फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि टॉप. तर यालाही डबल क्लच, डबल ॲक्टिव्ह पॉवर स्टेरिंग दिलेलं आहे. ब्लॅकबॉक्स स्पेसेस पण कम्फर्ट दिलेला आहे. त्याच्यामध्ये ब्रेक आणि क्लच पार्टिंग सुद्धा दिलेला आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्ही मल्टीपर्पज तुम्ही कुठल्याही इक्विपमेंटला इम्प्लिमेंटला यूज करू शकता. लोडर असेल, बॅकहो असेल, त्यानंतर तुमचा हार्वेस्टर असेल, हार्वेस्टर सुद्धा हा ट्रॅक्टर चालतो. 55 कदम म्हणण्याचं काय कारण आहे याच्या? 55 कदम कारण की याच्यामध्ये जो इंजिन दिलेला आहे 55 इंजिन दिलेलं आहे. हां, त्यामुळे याला 55 कदम म्हणतो आपण मार्केटच्या. टायरसाठी सुद्धा 100 दिलेलं आहे. कोणाची व्यवस्था सिरीज आहे. याच्यामध्ये 21 HP, 24 HP आणि 27 HP 3 प्रोडक्ट दिलेले आहे. या सिरीजमध्ये EB सिरीज नावाचं इंजिन दिलेलं आहे. 3 व्होल्टेबल कंबशन सिस्टम नावाचं इंजिन दिलं आहे. याच्यामध्ये
याच्यामध्ये जर बघितले युनिक फीचर्स कुबोटा हे छोट्या ट्रॅक्टरमध्ये जसं की टर्निंग रेडियस बघितला आपण कमी जागेत गाडी टर्न होते 2.1चा टर्निंग रेडियस दिलेला आहे 345चा ग्राउंड क्लिअर दिलेला आहे. त्यानंतर हायरो मीडियम दिलेला ऑप्शनला 550 मध्ये 2 स्पीड व्हिडिओ दिलेला आहे. पाठीमागे एक सेन्सर दिलेला आहे याला त्याला काय सुपर ड्रॉप कंट्रोल म्हणतो आपण. या साईडला इथं जसं की हार्ड स्थिती असेल नरम स्थिती असेल मीडियम स्थिती असेल त्यानुसार तुम्ही याला ॲडजस्टमेंट करू शकता. म्हणजे ड्रायव्हरला थोपा वगैरे जाणार नाही ऑटोमॅटिक डिक सेट होऊन जाईल. यालाही सुद्धा आपण 5 वर्षाची सुपर वॉरंटी देतो. 4 व्हीलरमध्ये प्रोडक्ट वापरेल. थैंक यू सो मच सर. तो दोस्तों ये था आज का वीडियो. ये वीडियो आपको कैसा लगा ये ज़रूर हमें बताइए. पसंद आने पर वीडियो लाइक और शेयर ज़रूर करें ताकि हमें ऐसे वीडियो बनाने के लिए प्रोत्साहन मिले. और अगर चैनल को सब्सक्राइब नहीं किया हो तो तुरंत सब्सक्राइब करें तथा ऐसी जानकारियों से सदैव अवगत रहने के लिए बेल आइकन दबाएं. आपके कीमती समय के लिए धन्यवाद. स्वस्थ रहिए, खुशहाल रहिए. आपका दिन शुभ हो. नमस्कार.